अल्जेब्रिक फंक्शन्स, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स, लॉगॅरिथमिक फंक्शन्स आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन असे वेगवेगळे फंक्शन आणि त्यांचे डेरिव्हेटिव्ह आपण पाहिले. आता आपण फंक्शन ऑफ अनदर फंक्शन दॅट इज कंपोजिट फंक्शन पाहणार आहे. ज्याच्यामध्ये अल्जेब्रिक फंक्शन मध्ये समजा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन असेल किंवा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनमध्ये लॉगॅरिथमिक फंक्शन किंवा कोणतंही फंक्शन एका फंक्शनमध्ये दुसरं फंक्शन असेल तर त्याला म्हणतात कंपोजिट फंक्शन दॅट इज फंक्शन ऑफ अनदर फंक्शन. याचं डेरिव्हेटिव्ह कसं घ्यायचं तर त्यासाठी आपण इथे मी बनवलेलं आहे, आपला वेळ जाऊ नये म्हणून मी लिहून घेतलं आहे अगोदरच. जसं आपल्याला या सगळ्यांचे डेरिव्हेटिव्ह माहीत आहेत, जसं एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह एन इंटू एक्स रेस टू एन -1, रूट एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह 3x², रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स, 1/xचं -1/x², साइन एक्सचं कॉस एक्स, कॉस एक्सचं -sin x, टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह sec²x, कॉट एक्सचं डेरिव्हेटिव्ह -cosec²x, सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह sec x इंटू टॅन एक्स आणि कोसेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह -cosec x इंटू कॉट एक्स, लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/x, लॉग एक्स टू द बेस एचं डेरिव्हेटिव्ह 1/x इंटू लॉग ए, ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स आणि ए रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. हे सगळे डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीत आहेत. फक्त आता कंपोजिट फंक्शन कशा पद्धतीनं असेल, जसं इथे एफ एक्स आपण घेतलाय, हा एफ एक्स आहे फंक्शन आहे आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह कशाने डिनोट करतात एफ डॅश ऑफ एक्स, एफ डॅश एक्स म्हणजेच या एफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. एक्स क्यूब असेल फंक्शन, जर एक्स क्यूब असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश एक्स काय येणार 3x² येणार. रूट एक्स जर फंक्शन असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश एक्स काय येणार 1/2 रूट एक्स. 1/x जर एफ एक्स असेल तर एफ डॅश एक्स काय येणार -1/x². आता हेच फंक्शन या पद्धतीने दिलेत. इथे मी फंक्शन कसं दिलंय तर एक्सला कशाने रिप्लेस केलं एफ ऑफ एक्सने, एक्सला कशाने रिप्लेस केलंय सगळ्यामध्ये तुम्हाला बघता येईल. इथे एक्स रेस टू एनच्या ऐवजी मी इथे लिहिलेलं आहे एफ एक्स रेस टू एन, एक्स क्यूबच्या ऐवजी एफ एक्स रेस टू 3, रूट एक्सच्या ऐवजी रूट ऑफ एफ एक्स, 1/xच्या ऐवजी 1/f(x), साइन ऑफ एक्सच्या ऐवजी साइन ऑफ एफ एक्स. म्हणजे एक्सला कशाने रिप्लेस केलं आहे मग एफ ऑफ एक्सने. म्हणजे जसं याला आपण एक्स रेस टू एनला अल्जेब्रिक फंक्शन म्हणतो, तसं एफ एक्स रेस टू एन हे कोणतं फंक्शन झालं मेन अल्जेब्रिक फंक्शन झालं. पण त्याच्यामध्ये कोणतं फंक्शन आहे एफ एक्स आहे. एफ एक्स काय असू शकतं तर कोणतंही असू शकतं, जसं लॉग एक्स असेल किंवा साइन एक्स असेल किंवा रूट एक्स असेल, कोणतंही फंक्शन एफ एक्सच्या जागी तुम्ही घेऊ शकता. जसं आपण एक्स रेस टू एन मध्ये एक्स रेस टू एनच्या ऐवजी जे एफ एक्स रेस टू एन आहे त्यामध्ये एफ एक्स फंक्शन आपण एक्स क्यूब घेतलं तर एक्स क्यूब रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह काय येणार, त्याच्या अगोदर एफ एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह काय येणार. एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह एन इंटू एक्स रेस टू एन -1 असेल तर एफ एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह काय येणार एन इंटू एफ एक्स रेस टू एन -1 मल्टिप्लाय कशाने करायचं तर एफ एक्सच्या डेरिव्हेटिव्हने एफ डॅश एक्सने. आता एक्स क्यूब आहे, एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह 3x² आहे म्हणजे एफ एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह काय येणार 3 इंटू एफ ऑफ एक्सचा स्क्वेअर इंटू काय एफ डॅश एक्स. रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं आपल्याकडे 1/2 रूट एक्स म्हणजे रूट एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे 1/2 रूट एफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. 1/xचं डेरिव्हेटिव्ह आहे -1/x², 1/f एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार -1/f(x² इंटू एफ डॅश एक्स. तसंच साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स असेल तर साइन ऑफ एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार कॉस ऑफ एफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह -sin x असेल तर कॉस एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार -sin ऑफ एफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह sec²x असेल तर टॅन ऑफ एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार sec² ऑफ एफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. फक्त एफ डॅश एक्सने मल्टिप्लाय करतोय आपण. त्यानंतर कॉट एक्सचं डेरिव्हेटिव्ह -cosec²x असेल तर कॉट एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार -cosec² ऑफ एफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एक्स टॅन एक्स असेल तर सेक एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक एफ एक्स इंटू टॅन एफ एक्स इंटू एफ डॅश एक्स.
कोसेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स आहे, तर कोसेक एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक एफ ऑफ एक्स इंटू कॉट एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. तसंच लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स असेल तर लॉग ऑफ एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार 1 अपॉन एफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. लॉग ऑफ एक्स टू द बेस एचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स इंटू लॉग ए असेल तर लॉग ऑफ एफ एक्स टू द बेस एचं डेरिव्हेटिव्ह काय येणार 1 अपॉन एफ एक्स इंटू लॉग ए इंटू एफ डॅश एक्स. तसंच ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स आहे, तर ई रेस टू एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे ई रेस टू एफ एक्स इंटू एफ डॅश एक्स. ए रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स इंटू लॉग ए आहे, तर ए रेस टू एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार ए रेस टू एफ एक्स इंटू लॉग ए इंटू एफ डॅश एक्स. आता एफ एक्स म्हणजे काय, तर या सगळ्यामध्ये ॲक्च्युली डिफरन्सिएशनमध्ये जेवढे एक्झाम्पल आपण घेणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिफरन्सिएशनचे एक्झाम्पल स्टार्ट करणार आहे. आणि जे काही टाईप्स आहेत मेथड्स आहेत डिफरन्सिएशनच्या सगळ्यामध्ये जे काही डेरिव्हेटिव्ह घ्यावे लागतात ते सगळे डेरिव्हेटिव्ह आपल्याला याच्यावरून समजून घेता येतील. तसंच एखादं ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन घेऊया, जसं टॅन एक्स घेतलं किंवा टॅन एक्स कॉस घेऊया. कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं मायनस साइन एक्स. मग कॉस एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह काय येणार एन इंटू कॉस एक्स रेस टू एन मायनस 1 इंटू कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय मायनस साइन एक्स. तसं कॉस एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह काय येणार 3 इंटू कॉस एक्सचा स्क्वेअर इंटू मायनस साइन एक्स. रूट कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार 1 अपॉन 2 रूट कॉस एक्स इंटू मायनस साइन एक्स. 1 अपॉन कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय आलं मायनस 1 अपॉन कॉस स्क्वेअर एक्स इंटू मायनस साइन एक्स. साइन ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय मिळेल कॉस ऑफ साइन ऑफ कॉस एक्स. बघा साइन ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस ऑफ, काही जणांना गडबड असते, साइन ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह घेताना साइनचं डेरिव्हेटिव्ह कॉस लिहिणार आणि कॉसचं डेरिव्हेटिव्ह लगेच इथेच मायनस साइन लिहिणार, म्हणजे कॉस ऑफ मायनस साइन एक्स लिहिणार, जे चुकीचं आहे. कशाचं डेरिव्हेटिव्ह बघतो आपण साइन ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार कॉस ऑफ, हे फंक्शन आहे तसं ठेवायचं, इथे कॉस असेल तर इथे कॉसच राहणार आहे, म्हणजे साइन ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस ऑफ कॉस एक्स इंटू मल्टिप्लाय मायनस साइन एक्स. तसंच कॉस ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार मायनस साइन ऑफ कॉस एक्स इंटू कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. टॅन ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार सेक स्क्वेअर ऑफ कॉस एक्स इंटू मायनस साइन एक्स. तसंच कॉट ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार मायनस कोसेक स्क्वेअर ऑफ कॉस एक्स इंटू मायनस साइन एक्स. सेक ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार सेक ऑफ कॉस एक्स इंटू टॅन ऑफ कॉस एक्स इंटू मायनस साइन एक्स. कोसेक ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार मायनस कोसेक कॉस एक्स इंटू कॉट ऑफ कॉस एक्स इंटू मायनस साइन एक्स. लॉग ऑफ कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार 1 अपॉन कॉस एक्स इंटू मायनस साइन एक्स, म्हणजे मायनस साइन एक्स अपॉन कॉस एक्स म्हणजेच मायनस टेन एक्स. लॉग ऑफ कॉस एक्स टू द बेस एचं डेरिव्हेटिव्ह येणार 1 अपॉन कॉस एक्स इंटू लॉग ए इंटू मायनस साइन एक्स. ई रेस टू कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार ई रेस टू कॉस एक्स इंटू मायनस साइन एक्स. ए रेस टू कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार ए रेस टू कॉस एक्स इंटू लॉग ए इंटू मायनस साइन एक्स. असं ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आपण सगळ्या फंक्शनमध्ये टाकून बघितलं. कंपोजिट फंक्शन, फंक्शन ऑफ फंक्शन म्हणजे एका फंक्शनमध्ये दुसरं फंक्शन. असंच एखादं ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन अगदी हे विचित्र वाटत असेल तरी सेक एक्स एक फंक्शन घेऊन बघूया. 2-3 ह्याच्यामध्ये सेक एक्स फंक्शन टाकूया. सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतं सेक एक्स इंटू टॅन एक्स. जसं रूट सेक एक्सचं काय येणार 1 अपॉन रूट सेक एक्स इंटू सेक एक्स इंटू टॅन एक्स. 1 अपॉन सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार मायनस 1 अपॉन सेक स्क्वेअर एक्स इंटू सेक एक्स टॅन एक्स. ते कॅन्सल होऊन बरंचसं सिम्प्लिफाय होईल. 1 अपॉन सेक म्हणजे काय कॉस, कॉसचं डेरिव्हेटिव्ह जे असतं तेच येणार मायनस साइन एक्स. साइन ऑफ सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार कॉस ऑफ सेक एक्स इंटू सेक एक्स इंटू टॅन एक्स. कॉस ऑफ सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार मायनस साइन ऑफ सेक एक्स इंटू सेक एक्स टॅन एक्स. टॅन ऑफ सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार सेक स्क्वेअर ऑफ सेक एक्स
इथे इंटू सेक एक्स tan x. आता सेक स्क्वेअर ऑफ सेक एक्स, काही जण सेक मल्टिप्लाय सेक समजून सेक क्यूब करतात, असलं काही विचित्र करायचं नाही. तसंच कॉट ऑफ सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह येणार मायनस कोसेक स्क्वेअर ऑफ सेक एक्स इंटू सेक एक्स इंटू tan x. सेक ऑफ सेक एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक ऑफ सेक एक्स इंटू टॅन ऑफ सेक एक्स इंटू सेक एक्स tan x. कोसेक ऑफ सेक एक्स चा डेरिव्हेटिव्ह येणार मायनस कोसेक ऑफ सेक एक्स इंटू कॉट ऑफ सेक एक्स इंटू सेक एक्स tan x. लॉग ऑफ सेक एक्स चा डेरिव्हेटिव्ह काय येणार 1 सेक एक्स इंटू सेक एक्स tan x. सेक कॅन्सल होणार म्हणजे टॅन फक्त राहणार, म्हणजे लॉग सेक एक्स चा डेरिव्हेटिव्ह काय tan x, म्हणजे tan x चं इंटिग्रेशन काय लॉग सेक एक्स. ते नंतर बघायचं इंटिग्रेशन मध्ये आपल्याला. लॉग ऑफ सेक एक्स टू द बेस ए चं डेरिव्हेटिव्ह आहे 1 सेक एक्स इंटू लॉग ए इंटू सेक एक्स tan x. हे कॅन्सल होईल tan x अपॉन लॉग ए. ई रेस टू सेक एक्स चं डेरिव्हेटिव्ह काय येणार ई रेस टू सेक एक्स इंटू सेक एक्स tan x. ए रेस टू सेक एक्स चं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू सेक एक्स इंटू लॉग ए इंटू सेक एक्स tan x. अशा पद्धतीनं या सगळ्या फंक्शनमध्ये तुम्ही कोणतेही फंक्शन सबस्टिट्यूट करू शकता. फंक्शन मध्ये फंक्शन म्हणजे कंपोजिट फंक्शन. ठीक आहे. असंच अजून एखादं एक्झाम्पल घेऊया. लॉग एक्स हे फंक्शन कन्सिडर करूया. ठीक आहे. लॉग एक्सचा क्यूब तर इथे घेतलं तरी चालतं, हे इथून स्टार्ट करूया. थोडं रेस टू एन म्हणल्यावर थोडंसं विचित्र वाटतं, आपल्याला नंबर्स आवडतात 3 5 4 6 7 8 9 10. लॉग एक्स रेस टू 3 चं डेरिव्हेटिव्ह काय 3 इंटू लॉग एक्स रेस टू 2 इंटू लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय पाहिलं आपण. लॉग एक्स एक फंक्शन असेल तर एफ डॅश एक्स काय येणार आहे 1/x येणार आहे. म्हणजे लॉग एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह 3 इंटू लॉग एक्स स्क्वेअर इंटू 1/x. तसंच रूट लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय 1/2 रूट लॉग एक्स इंटू 1/x. काही जणांना गडबड काय असते, रूट लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट लॉग लिहित नाही तिथे, काय लिहितं तर लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह इथे लिहून टाकतात. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह म्हणजे एफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह इकडे लिहायचं आहे, इथे फंक्शन आहे तसं लिहायचं. म्हणजे रूटमध्ये जे फंक्शन आहे लॉग एक्स आहे तर 1/2 रूट लॉग एक्स येणार आहे. समजा रूटमध्ये साइन एक्स असेल तर रूट साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट साइन एक्स इंटू साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स नंतर मल्टिप्लाय करायचं. काही जणांची गडबड अशी असते, रूट साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स इथेच लिहितात. म्हणजे डेरिव्हेटिव्ह घेतला आम्ही रूटचं पण घेतलं आणि साइनचं पण घेतलं. एवढं हुशार व्हायचं नाही, गरजच नाही. रूट लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट लॉग एक्स इंटू 1/x. 1 लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय -1 लॉग एक्स स्क्वेअर इंटू 1/x. साइन ऑफ लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस ऑफ लॉग एक्स इंटू 1/x. कॉस ऑफ लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन ऑफ लॉग एक्स इंटू 1/x. tan ऑफ log x चा डेरिव्हेटिव्ह sec square of log x into 1/x. cot of log x चा डेरिव्हेटिव्ह minus cosec square of log x into 1/x. sec of log x चा डेरिव्हेटिव्ह sec log x into tan log x into 1/x. cosec log x चा डेरिव्हेटिव्ह minus cosec log x into cot log x into 1/x. log of log x चा डेरिव्हेटिव्ह आहे log of log x चा डेरिव्हेटिव्ह 1 log x. फंक्शन काय येते log x घेतलंय आपण. log of log x चा डेरिव्हेटिव्ह 1 log x into 1/x. log x चा डेरिव्हेटिव्ह. log of log x to the base a चा डेरिव्हेटिव्ह काय 1 log x into log a into 1/x. e raised to log x चा डेरिव्हेटिव्ह e raised to log x into 1/x. a raised to log x चा डेरिव्हेटिव्ह a raised to log x into log a into 1/x. अशा पद्धतीने एक लॉगॅरिथमिक फंक्शन बघितलं. तसंच शेवटी आपण कोणतं फंक्शन घेऊया e raised to x. e raised to x चं स्क्वेअर रूट असेल रूट ऑफ e raised to x चं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट e raised to x into e raised to x. तसंच साइन ऑफ e raised to x चं डेरिव्हेटिव्ह काय येणार cos of e raised to x into e raised to x. tan of e raised to x चं डेरिव्हेटिव्ह sec square of e raised to x into e raised to x. तसं शेवटी आपण e raised to x चं डेरिव्हेटिव्ह सगळीकडे e raised to x येणार आहे. त्यामुळे e raised to x किंवा सिंपल 5 raised to x. समजा फंक्शन 5 raised to x असतं तर त्याचं डेरिव्हेटिव्ह काय आलं असतं 5 raised to x into log 5. साइन ऑफ 5 raised to x चं डेरिव्हेटिव्ह आहे cos of 5 raised to x into 5 raised to x into log 5. cos of 5 raised to x चा डेरिव्हेटिव्ह minus sin of 5 raised to x into
5 raised to x into log 5. Tan of 5 raised to x डेरिवेटिव है sec square of 5 raised to x into 5 raised to x into log 5. Cot of 5 raised to x डेरिवेटिव है minus cosec square of 5 raised to x into 5 raised to x into log 5. Sec of 5 raised to x डेरिवेटिव काय येणार फंक्शन काय घेतलं आपण 5 raised to x आणि 5 raised to x चा डेरिवेटिव काय येणार 5 raised to x into log 5. म्हणून sec of 5 raised to x डेरिवेटिव काय येणार sec of 5 raised to x into tan of 5 raised to x into 5 raised to x into log 5. cosec of 5 raised to x डेरिवेटिव येणार minus cosec of 5 raised to x into cot of 5 raised to x into 5 raised to x into log 5. log of 5 raised to x डेरिवेटिव काय येणार 1 upon 5 raised to x into 5 raised to x into log 5. ॲक्च्युली log of 5 raised to x म्हणजे x पॉवर मध्ये असेल एक्सपोनंट असेल x तर तो इकडे मल्टिप्लाय होतो म्हणजे 5 इन x इंटू log 5 एवढंच राहील आणि log 5 कॉन्स्टंट आहे तसा आणि x चा डेरिव्हेटिव्ह 1 अशा पद्धतीने आन्सर log 5 असं पण येईल तसं नाही. ठीक आहे log of 5 raised to x to the base a चा डेरिव्हेटिव्ह घेताना log 5 to the base a आणि x इकडे मल्टिप्लाय होईल पण हा फॉर्म्युला वापरायचं म्हणलं तर 1 upon 5 raised to x log 5 into 5 raised to x into log 5 e raised to 5 raised to x e raised to 5 raised to x into 5 raised to x into log 5. a raised to 5 raised to x काय येणार समजा फंक्शन इथे 5 raised to x आहे तर a raised to 5 raised to x काय येणार डेरिव्हेटिव्ह 5 raised to a raised to 5 सॉरी a raised to 5 raised to x चा डेरिव्हेटिव्ह काय येणार a raised to 5 raised to x into log a into 5 raised to x into log 5. अशा पद्धतीने आपल्याला डेरिव्हेटिव्ह मिळतील कंपोजिट फंक्शनचे. हे जरा महत्त्वाचं होतं हे घेतल्याशिवाय आपल्याला एक्झाम्पलसाठी पुढे जाणं बरोबर वाटणार नाही. आपण ॲक्च्युली MHT-CET आणि JEE मेनच्या एक्झामसाठी जे एक्झाम्पल गरजेचे आहेत त्यांचं प्रॅक्टिस आपण या कोर्समध्ये करणार आहे. पण त्याचे एक्झाम्पल घ्यायच्या अगोदर काही स्टँडर्ड डेरिव्हेटिव्ह तरी तुम्हाला माहीत पाहिजेत. त्यासाठी आपण हे सगळे आज डेरिव्हेटिव्ह पाहिजेत.